हाय, मी अमोल की फ्रेम्स ॲनिमेशनमधून. आज आपण कोरल ड्रॉचे नेक्स्ट ऑप्शन शिकणार आहोत. ते नेक्स्ट ऑप्शन जे आहे ते काय आहे, कॅरेक्टर सिम्बॉल्स. कॅरेक्टर सिम्बॉल काय आहे हे पाहूया. कॅरेक्टर सिम्बॉलमध्ये समजा एखादं आपलं मराठी टायपिंग आपलं नाही येते आपल्याला, ठीक आहे. मराठीचं टायपिंगचे कीबोर्ड जे असतो तो पूर्णपणे वेगळा असतो, म्हणून जे काही टाईप करू आपल्याला माहिती नाही, काही टाईप करायचं आहे, कसं टाईप करायचं एखादं मराठी टेक्स्ट. तर त्यासाठी काही कॅरेक्टर सिम्बॉल हे जे आहे जर वापरलं आपण तर डेफिनेटली आपल्याला टेक्स्ट जे आहे ते जे काही लिहाल आपण ते मराठीमध्ये आपण इझिली टायपिंग करू शकतो. ते कसं करायचं हे दाखवतो. टेक्स्टवर सिलेक्ट करा आणि एक्झाम्पल एक काहीतरी टेक्स्ट टाईप करून ठेवा सध्या. आणि टेक्स्ट टाईप केल्यानंतर त्याला डबल क्लिक करून इथे फॉन्टमध्ये जा आणि मी एक पर्टिक्युलर टेक्स्ट टाईप करून हे करतो, ठीक आहे. फॉन्ट मराठी फॉन्ट सिलेक्ट केलेला आहे मी इथे. आणि आता मला इथे एक आपण लिहिण्यासाठी मराठी लिहायचं आहे. मराठी लिहिण्यासाठी काय करायचं, आता सिलेक्ट करा, इथे टेक्स्टमध्ये जा. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर इन्सर्ट कॅरेक्टर सिम्बॉल, इन्सर्ट कॅरेक्टर आहे, कंट्रोल हे प्लेस केलं. आता ह्याच्यामध्ये इथे जा तुम्ही आणि फॉन्ट जो आहे तो मराठी सिलेक्ट करायचा आहे, ठीक आहे. इथे डबल क्लिक करा. आपण आता लिहूया गणपती. तर गणपती कसं लिहायचं आहे आपण पाहूया. इथे आपल्याला पूर्ण मराठी जे अल्फाबेट्स आहेत ते दिसत आहे राईट हँड साईडला माझ्या, ठीक आहे. डबल क्लिक करा, ग आलं. न कुठे पाहायचं आपल्याला इथे, गणपती. आता पहिली वेलांटी आणि गणपती. पहिली वेलांटी ती चुकलेली आहे थोडीशी, त्याला आपण कंट्रोल Z करूया, अंडू. सिलेक्ट करू, गणपती आलेला आहे आपलं, झालेलं आहे. अशा प्रकारे गणपती आपण लिहिलेलं आहे, गणपती, ठीक आहे. मराठी असं टायपिंग करायचं आहे. जो काही अल्फाबेट हवा आहे आपल्याला इथे डबल क्लिक करा, तिकडे तो अल्फाबेट येणार आहे आपला. आणि अशा प्रकारे आपण मराठी टायपिंग जे आहे ते करू शकता हे कॅरेक्टर सिम्बॉलमधून. ओके, थँक्यू.